गुजरातमध्ये मी आपल्याला सांगितलं की एखादा तरी कागद दाखवला जातो आहे का? काही ठिकाणी तर कपोकल्पितच राईचा नव्हे राईच्या फोटोचा पर्वत केला जात आहे. मला नेत्यांकडून अपेक्षा आहे, ठीक आहे, जे छोटे असतील त्यांच्याकडून फार मी अपेक्षा करणार नाही कारण त्यांना कागद उपलब्ध होणार नाही. पण जे मोठ्या मोठ्या पदावर अनेक वर्ष काही तर परिवार आहे, वंशवाद आहे, त्यांनी तर कागद द्यावी ना. किंवा टाटा एअरवेजचा प्रकल्प गेला, हा कागद आहे, हे मिनिट्स आहे, हे बैठक आहे, या बैठकीत हा प्रस्ताव आहे, जागेची मागणी पत्र आहे, काही कागद द्यायचा नाही. आणि म्हणून मी जसं म्हटलं की आता याच्यावर व्हाईट पेपर काढला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री जनसेवेसाठी पूर्ण वेळ निर्णय घेण्यामध्ये ते कामी लागले, त्यामुळे मला वाटतं की यांचं फावत आहे. खोटी माहिती लोकांपर्यंत पोचवतात, तुमच्या चॅनलच्या समोर येतात, पण एक कागद मात्र दाखवत नाही. कागद दाखवायला काय झालं मग? कागद कुठं घेऊन ठेवलं? आगमारीत बंद केलं आहे का की हा आम्ही प्रकल्प आणणार होतो, या प्रकल्पाचा प्रस्ताव आमच्याकडे होता? मला असं वाटतं की नेत्यांनी बोलताना कमीत कमी आपल्या राजकारणासाठी बिना कागद देता असं बघू नये.